नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्टँडर्ड 9चा चॅप्टर नंबर 3 ट्रायंगल्स. त्याचा प्रॅक्टिस सेट आहे 3.1. त्याचं फर्स्ट एक्झाम्पल आहे इन अ फिगर अँगल ACD इज ॲन एक्सटेरियर अँगल ऑफ ट्रायंगल ABC. अँगल B इक्वल्स टू 40 डिग्री, अँगल A इक्वल्स टू 70 डिग्री. फाइंड द मेजर्स ऑफ अँगल ACD. बघा, या पद्धतीचे डायग्राम आपण इथे ड्रॉ करून घेतलेला आहे. आपल्याला अँगल ACD फाइंड आउट करायचा आहे. त्याचं मेजरमेंट किती येतं ते बघायचं. बघा, तर आपण इथे घेऊया इन ट्रायंगल ABC अँगल ACD इज an exterior angle of triangle ABC. Angle ACD equals to angle A plus angle B. Theorem of remote interior angle of a triangle. इथे घेऊया अँगल ACD इक्वल्स टू 70 डिग्री प्लस 40 डिग्री. देअरफॉर अँगल ACD इज इक्वल्स टू 110 डिग्री. या दोघांचे प्लस केल्यानंतर आपलं जे आन्सर येणार आहे ते येणार आहे 110 डिग्री. ओके, इझी आहे ना. बघा, सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे इन ट्रायंगल PQR angle P is equals to 70 degree, angle Q is equals to 65 degree, then find the angle R. आपल्याला अँगल R फाइंड करायचा आहे. मग इथे इन ट्रायंगल PQR अँगल P प्लस अँगल Q प्लस अँगल R इज इक्वल्स टू 180 डिग्री यायला पाहिजे. मग इथे येतं सम मेजर्स ऑफ अँगल ऑफ अ ट्रायंगल. तर इथे येणार आहे 70 प्लस 65 डिग्री प्लस अँगल R इज इक्वल्स टू 180 डिग्री. आपल्याला अँगल R फाइंड आउट करायचं आहे. मग 180 मायनस इकडे प्लस इकडे येताना ह्या दोघांची प्लस करून आणि हे मायनसमध्ये येईल ती व्हॅल्यू 135 डिग्री. ठीक आहे, यातून हे मायनस केल्यानंतर अँगल R आपल्याला फाइंड आउट होतो 45 डिग्री. ओके, समजलं सर्वांना. क्वेश्चन नंबर 3 आहे द मेजर्स ऑफ अ अँगल ऑफ अ ट्रायंगल आर x डिग्री इन ब्रॅकेट x minus 20 ब्रॅकेट कंप्लीट, सेकंड ब्रॅकेट x minus 40 डिग्री ब्रॅकेट कंप्लीट. फाइंड द मेजर्स ऑफ ईच अँगल. ओके, इथे घेऊया x डिग्री प्लस इन ब्रॅकेट x minus 20 डिग्री ब्रॅकेट कंप्लीट प्लस x minus 40 डिग्री ब्रॅकेट कंप्लीट equals to 180 डिग्री. इथे सम ऑफ मेजर्स ऑफ अँगल ऑफ ट्रायंगल. आता हे बघा, आपण यांची प्लस केल्यानंतर x प्लस x इथे 3x होती. मायनस 20 प्लस 40 केल्यानंतर इथे 60 डिग्री येणार आहे इक्वल्स टू 180 डिग्री येतं. ओके, मग आपण हा 3x इक्वल्स टू हा 180 डिग्री इकडे हा मायनस इकडे येताना हा प्लस होऊन जाईल. 60 आपण या साईडला घेऊया. इथे आन्सर येणार आहे 3x इक्वल्स टू 240 डिग्री. ओके, मग आता ह्यात आपल्याला एक्सची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. x इक्वल्स टू 240 अपॉन 3 केल्यानंतर काय येणार आहे आन्सर 3 1 जार 3 3 8 जार 24. ओके, हा 0 ॲज इट इज. इथे मग 80 डिग्री देअरफॉर x इक्वल्स टू 80 डिग्री आन्सर येणार आहे. ते ब्रॅकेटमध्ये घेऊया आपण x minus 20 डिग्री ब्रॅकेट कंप्लीट इक्वल्स टू 80 minus 20
डिग्री इक्वल्स टू इथे 60 डिग्री येणार आहे. ते येणार आहे एक्स मायनस 40 डिग्री इक्वल्स टू 80 मायनस 40 डिग्री इक्वल्स टू इथे 40 डिग्री हे मेजरमेंट येणार आहे. मग इथे आन्सर येईल देअरफॉर मेजर्स of angle of triangle are 40 and 60 and 80 degree. ओके, ठीक आहे, समजलं. तर क्वेश्चन नंबर 4 आहे the measures of one of the angle of a triangle is twice the measures of its smallest angle and the measures of the other is twice the measures of the smallest angle. Find the measures of the three angles. बघा क्वेश्चन नंबर 4चा आपण सोल्युशन बघणार आहोत. इथे लेट इन ट्रायंगल ABC angle C is smallest angle. Let angle C is equals to x degree. Therefore, angle A equals to 2x degree. Angle B equal to 3x degree. Angle A plus angle B plus angle C equals to 180 degree. इथे घेऊया sum of measures of angle of triangle. Two x plus 3x plus x equals to 180 डिग्री. बघा A ची व्हॅल्यू 2x आहे, B ची 3x आहे आणि C ची x आहे. मग हे येणार आहे यांची प्लस केल्यानंतर आन्सर येणार आहे प्लस 6x इक्वल्स टू 180 डिग्री. मग एक्सची व्हॅल्यू काय येते 6 3 80 येते, म्हणून इथे एक्स डायरेक्ट काढू आपण. एक्स इक्वल्स टू 180 डिग्री अपॉन 6 6 1 6 6 3 18 अँड 0 म्हणजे 30 डिग्री. इथं देअरफॉर एक्स इक्वल्स टू 30 डिग्री येणार आहे. ते येईल देअरफॉर अँगल ए इज इक्वल्स टू 2x इक्वल्स टू 2 इंटू 30 डिग्री इक्वल्स टू 60. 2 3 60. Angle B is equals to 3x equals to 3 into 30 degree equals to 90 degree. 3 3 9. Angle C equals to x equals to इथे 30 degree आन्सर येणार आहे. इथे येईल देअरफॉर मेजर्स ऑफ अँगल ऑफ ट्रायंगल आर 60 डिग्री 90 डिग्री अँड 30 डिग्री. ठीक आहे, समजलं. क्वेश्चन नंबर 5 आहे इन फिगर मेजर्स ऑफ सम अँगल आर गिवन युजिंग द मेजर्स फाइंड द व्हॅल्यू ऑफ एक्स वाय अँड झेड. बघा ही अशा पद्धतीची डायग्राम आपल्याला दिलेली आहे. आता आपल्याला त्याचे मेजरमेंट फाइंड आउट करायचे आहे. बघा इथे घेऊ आपण फर्स्ट अँगल EMR प्लस अँगल EMR हा 140 डिग्रीचा आहे, म्हणून इथे 140 डिग्री प्लस झेड हा जो अँगल दिलेला आहे हा झेड आहे. EMN इक्वल्स टू 180 डिग्री. ठीक आहे, हा झेड इकडे घेऊया आपण. आता 180 डिग्री मायनस 140 इक्वल्स टू झेड इक्वल्स टू 40 डिग्री हे आन्सर येणार आहे. बघा सेकंड आहे अँगल NET प्लस अँगल NEM इक्वल्स टू 180 डिग्री. तीन अँगल इन linear pairs. Therefore 100 degree plus y is equals to 180 degree. Y is equals to 180 degree minus 100 degree. Then y is equals to 80
80 degree. Okay. Third one आहे in triangle NEM x plus y plus z is equals to 180 degree. Sum of measures of angle of triangle. He tells therefore x plus 80 degree plus 40 degree is equals to 180 degree. X is equals to 180 degree minus 120 degree. The answer is x is equals to 60 degree. The final answer is therefore the value of x, y, z are 60 degree, 80 degree and 40 degree respectively.